नमस्कार, मी डॉक्टर सुवन घा कुलकर्णी. हॅपी अँड हेल्दी लाईफ ॲट होम या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, मोटिवेशनल टॉक्स असतात, कोरोना जनजागृतीविषयीसुद्धा आपले बरेच सारे व्हिडिओज आहेत. तर आज जरा हलका फुलका व्हिडिओ. आज माझ्या संपूर्ण दिवसामध्ये दोन गोष्टी झाल्या, एक चांगली झाली आणि एक फजिती झाली, म्हणजे एक वाईट झाली बरं का. तर वाईट काय झालं ते मी तुम्हाला आधी सांगते. आज मला जरा बाहेर जायचं होतं, म्हटलं केस डाय करूया म्हणून. मग केस डाय करण्यासाठी मी तो इंडिका हेअर डाय वापरते ना, तर तो हेअर डाय भिजत घातला, डाय लावला आणि त्याच्यानंतर तो धुतला. किती, एक अर्धा तास ठेवला आणि त्यानंतर तो धुतला आणि धुतल्यावर बघितला केस डायच झाले नव्हते. माझी एवढी फजिती झाली, मला कार्यक्रमाला जायचं होतं, केस शॅम्पू केले होते त्यामुळे मी तशीच जाऊन आले त्या कार्यक्रमाला. परंतु तुम्हाला सांगते की माझे केस, एकही केस डाय झाला नाही. मला एवढं कसं तरी झालं, म्हटलं अरे एवढे कष्ट केले, डाय करायचं म्हणजे काय सोपं आहे का होते, पण नाहीच झाले. मग मी विचार केला बसून, म्हटलं काय झालं असेल, काय झालं असेल, आज केस का डाय केले नाही झाले नाहीत. कारण की डाय तर नेहमीचाच होता, तेवढाच वेळ लावला होता, वेगळी काही प्रोसिजर केली नव्हती. तर बसल्या बसल्या माझ्या असं लक्षात आलं, मी आदल्या दिवशी रात्री झोपताना केसाला तेल लावलं होतं मस्तपैकी, मसाज केला होता केसाला तेलाने, मालिश केलं होतं आणि झोपले होते, आणि मग नंतर सकाळी उठून डाय लावला. त्यामुळं केसाच्या मुळापर्यंत आणि केसाला तो डाय बसलाच नाही आणि त्यामुळे माझी डायची सगळी मेहनत वाया गेली. त्यामुळं ही चूक तुम्ही अजिबात करू नका. केसाला जर का तुम्हाला डाय करायचा असेल तर आदल्या दिवशी तेल लावू नका, किंवा आंघोळीच्या आधी, केस धुवायच्या आधी तेल लावू नका. धन्यवाद. आणि दुसरी एक छान गोष्ट माझ्या आज मला आज माझ्या दिवसाभरात घडली, ती म्हणजे आता दसरा झाल्यानंतर दिवाळीपर्यंत घरावर घरासोबती सगळे फेरीवाले हिंडत असतात, सगळ्या वस्तू विकायला येत असतात, अगदी झाडू आणि इतर प्लास्टिकच्या गोष्टी, आपल्याला डेली ज्या गोष्टी लागत असतात त्या सर्व, म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये जावंच लागत नाही. आणि आज नेमका दारावरती हे गाऊन आले होते विकायला. आता बघा, ह्याला इतकी छान डिझाईन आहे ना, मला एकदमच तो गाऊन आवडला बरं का. त्यानं मला 300 रुपये सांगितले. मी म्हटलं 300 रुपये काय देणार, आणि 500 रुपये जोडी करून दे. त्यानं लगेच देऊन टाकले. आणि पूर्ण कॉटन आहे आणि अम्ब्रेला कट आहे, म्हणजे आपला नेहमीचा जो असतो ना तसा नाही आहे, तर हा अम्ब्रेला कट आहे, पूर्ण कॉटन आहे. 500 रुपयाला जोडी दारावरती येतात त्यांच्याकडनं घेतले. मग मला इतकं छान वाटलं ना की ती मावशी होते, त्याच्याजवळ ते एक बाळ पण होतं हो. मग मी घरातले असलेले जरा बाळाला काहीतरी कपडे दिले, त्याचप्रमाणे त्या मावशीला जरा एक आपले माझ्याकडची एक साडी होती, म्हटलं देऊ का गं तुला, तर ती मावशी म्हटली द्या, मग ती एक साडी पण दिली. आणि मलाच कसं तरी वाटायला लागलं की हा गाऊन इतका छान मला मिळाला की 500 रुपयात दोन मी तिच्याकडनं मागितले, म्हणजे तिला विचारीला किती मिळाले असतील आणि ते लहान मुलाला घेऊन ते येणार असं मला वाटायला लागलं. पण ठीक आहे, मग माझ्या मनाला जरा समाधान होईल असं मी काहीतरी केलं. पण असं हे दारावरती येणाऱ्या वस्तूसुद्धा काही वेळेला आपल्याला चांगल्या लागून जातात. धन्यवाद.